नमस्कार, आज आपण बनवणार आहे धिरडी। तर त्याच्यासाठी लागणार पीठ मी तुम्हाला दाखवणार आहे। आता आपण पीठ मिक्स करून घेऊया। आपण इथं 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय बघा आणि चाळून घेतलेलं आहे। आणि एकाच वाटीने घ्यायचं म्हणजे माप कळतं। ही घेतलेलं आपण गव्हाचं पीठ 1 वाटी, ही बेसन अर्धी वाटी, 1 चमचा मीठ, एक चमचा हळद आणि 1 चमचा जिरं पावडर। तर आपण हे मिक्स करून घेऊया आता सगळं। आता हे पीठ आपण सगळं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याला हलवून घेऊया। असं एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं। आता हे चमच्याने थोडं हलवलं तर चमच्याने काय होईल, गाठी फुटणार नाही। ते आपण हाताने ह्याला हलवून घेऊया। असं चांगलं मळून घ्यायचं असं। आता चमच्याने काही सगळ्या गाठी फुटणार नाही त्या। आपण थोडंसं हाताने नंतर गाठी फोडून घ्यायच्या सगळ्या। आता हे पीठ अशा गाठी फोडल्या त्या सगळ्या गाठी फोडायच्या। आता अजून पाणी टाकायचं बघा, घट्ट आहे जरा, एकदम पातळ करायचं असं। आता बघा हे पीठ आपलं मळून झालेलं आहे, बघ एकदम मस्त असं गाठी पिठी सगळं फुटलेलं आहे। आपण ह्याला आता 10 मिनिटं होणार आहे भिजायला, तर आपण रस बनवून घेऊ। आता रस आपला तयार आहे बघा बघा। आता रस तयार झाला आहे, आपण धिरडी बनवून घेऊया। आता चला आपण आता गॅस चालू करून घेऊ। वरती तवा ठेवून देऊया ह्याच्यावर आता। आणि तवा गरम झाला का नाही, आपण ही अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे बघा। तर त्या कांद्याने तेल लावायचं ह्याला। आता तवा गरम झालेला आहे, त्याला तेल लावून घेऊ। कांद्याने तेल लावायचं बघा, चांगलं व्यवस्थित लावायचं। आता आपण धिरड सोडून घेऊ। आणि धिरड्याला कधीच गोल आकार येत नाही बाबा, पीठ पातळ असतं त्याच्यामुळे असं सोडलं का इकडे इकडे वरंगळलं जातं, त्याच्यामुळे ती गोल आकार येत नाही। आता हे शेकलंय बघा, बारीक गॅसवर 10 मिनिटं ठेवायचं। आता ही शेकलंय बघा चांगलं। आता हे झालंय, आपण आता अशी सगळी धिरडी बनवून घेऊया।